नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत रामनवमी निमित्त खूप सुंदर आणि आकर्षक झटपट होणारी रांगोळी. रांगोळी आहे 7 ते 4 ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्याला 7 ते 4 ठिपके वरच्या आणि खालच्या साईडला दोन्ही बाजूला टाकून घ्यायचे आहेत. रांगोळी खूप सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तुमचे लाईक्स व कमेंट्सने खूप मोटिवेशन मिळतं, म्हणून कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका. रामनवमीच्या तुम्हाला व तुमच्या सहकुटुंब सहपरिवाराला खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. कीप वॉचिंग. थँक्यू.